हं? इतके अवघड पेपर? ओ मास्तर, तुम्ही आम्हाला चुकीचे पेपर दिले वाटतं. कस काय? अहो हे पेपर लय अवघड दिसू राहिले. IPS कलेक्टरचे पेपर आहे वाटतं हे. आमचे पेपर दुसरे असन, लहान लहान लेकरायचे. नीट पहा एकदा डोळे वाचून. अरे झाकण झुल्या, आमोशा पौर्णिमाला शाळेत येतो तू आणि मला सांगू राहिला का डोळे वाचून पाहायला? चुपचाप पेपर लिहू. को मास्तर, मी जो अभ्यास केला होता तो या पेपरात आलाच नाही. कोणत्या पुस्तकातून अभ्यास केलता तो? अकबर बिरबल के मजेदार चुटकुले. अरे आमोशाची पैदास जोकच्या पुस्तकातून बोर्डाच्या पेपरचा अभ्यास तो बापाने केलता का? को मास्तर, तुम्हीच तर म्हणता जे पुस्तक हातात पडन त्याचं वाचन केलं पाहिजे. अरे रताळ्या, डोक्यात जायले कर तू. कुठच्या गोष्टीला कुठं जोडतो. उद्या मी म्हणीन बायकोवर प्रेम केलं पाहिजे, मग तू लोकांच्या बायकोवर प्रेम करसोन का? हा